संसद कशी चालवायची हे सांगणे एवढे वाईट दिवस महाराष्ट्रावरती आले नाहीत असा टोला निलेश राणेंनी संजय राऊतांना लगावलाय। आता मुळात संसद काय असते, कार्यपद्धती काय असते ही एकदा संजय राऊतांना विचारून घ्या। आता एवढे खराब दिवस काय महाराष्ट्रावर आले नाहीत किंवा देशावर आले नाहीत की संसद कशी चालवायची हे संजय राऊतांनी सांगावं। एवढे खराब दिवस महाराष्ट्रावर आणि देशावर आलेले नाहीत म्हणून जो माणूस तिसऱ्यांदा देशाचा पंतप्रधान होतो, मेजॉरिटीमध्ये होतो, अशा माणसाला संसद कशी चालवायची, एक नॉन इलेक्टेड माणूस, जनतेतून कधीच जो निवडून आलेला नाही, जो कधी नगरसेवकाची निवडणूक यांनी लढवलेली नाही, असा माणूस सांगणार। संजय राऊत म्हणजे कर्मदळिद्री माणूस आहे। त्यांच्या विचारातून कधीच काही चांगलं बाहेर पडणार नाही, देशासाठी नाही, महाराष्ट्रासाठी नाही, कोणासाठीच नाही, म्हणून दुसरी काय अपेक्षा नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।